मला पटकन तुम्हाला विचारायचे, एक नाव सांगा तुम्हाला वाटते की एलिमिनेट होईल. प्राजक्ता सांगा. मला यावेळी रोशन दादा वाटतायत. राकेश, कोण वाटतं तुम्हाला? मागच्या वेळेला रोशन वाटत होता, पण यावेळेला जास्ती प्राजक्ता वाटते. राखी. या बिग बॉसच्या घरात ज्यांचं गेम नाहीये ते. बिग बॉस मराठीच्या अपकमिंग एपिसोडमध्ये एक नवा ट्विस्ट आला आहे. मुख्य म्हणजे राकेश, राखी, प्राजक्ता आणि रोशन हे चारही जण नॉमिनेट झाले होते. तर राकेश आणि राखी हे दोघेही आता सेफ झाले आहे. पण प्राजक्ता आणि रोशन या दोघांमधून नक्की कोण नॉमिनेट होणार असा प्रश्न उभा राहिला आहे. आणि आता रोशन बिग बॉसच्या घरातून बाहेर पडला आहे. यावेळी वीकेंडच्या वारमध्ये रोशन भजनकर यांचं इव्हेक्शन झालं आहे. तर रोशन यांचं इव्हेक्शन चूक का बरोबर, तुम्हाला काय वाटतं?